नमस्कार, मी ओमकार निंबाळकर कृषी जागरण मध्ये आपले स्वागत करतो। पाहूयात कृषी संबंधित महत्त्वाच्या बातम्या। सध्या राज्यात अनेक शेतकऱ्यांचे ऊस अजूनही फाडत आहेत। यावर आता उपमुख्यमंत्री अजित पवारांनी एक मोठा निर्णय घेतला आहे। ज्या कारखान्याचा गळीत हंगाम संपलेला आहे अशा कारखान्याची हार्वेस्टर ताब्यात घेण्याचे व ताब्यात घेतलेला हार्वेस्टर गळीत हंगाम सुरू असलेल्या साखर कारखान्यांना भाडेतत्वावर उपलब्ध करून देण्याचे आदेश अजित पवार यांनी दिले आहेत। यामुळे ऊसतोडीला आता गती मिळणार आहे। शेतकऱ्यांच्या मागे लागलेली महागाई काही केल्याने कमी होताना दिसत नाही, या उलट ती वाढतच चालली आहे। यामुळे शेती करायची तरी कशी असा प्रश्न शेतकरी उपस्थित करत आहेत। खतांच्या किमतीत मोठ्या प्रमाणावर वाढ होत असताना यामध्ये अजून भर पडली आहे। आता याच खताच्या दरात तब्बल 150 रुपयांनी वाढ झाली आहे। शेतकऱ्यांना त्यांच्या पिकांचे कीड आणि रोगांपासून संरक्षण करण्यासाठी नेहमी विविध प्रकारची कीटकनाशके व तणनाशके वापरावी लागतात। यामुळे पिकांचे संरक्षण होते आणि उत्पादन वाढण्यास देखील मदत होते। असे असले तरी शेतकऱ्यांनी फवारणी करताना काळजी घेणे गरजेचे आहे। नाशिक जिल्ह्यातील चांदवड आणि सिन्नर येथील औषधाच्या फवारणीमुळे 2 शेतकऱ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे। शेतकरी सतर्क नसल्याने ही घटना घडली आहे। दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे। वाढत्या उन्हामुळे दूध उत्पादनात घट झाली आहे। लोणी, दूध, भुकटीसह दुग्धजन्य पदार्थांना त्या ठिकाणी मागणी वाढली आहे। गेल्या महिन्यात सलग 2 वेळा गाईच्या दूध दरात वाढ झाली होती। याला महिनाही पूर्ण झाला नसताना आता म्हशीच्या दुधात 3 रुपयांनी वाढ झाली आहे। गेल्या काही दिवसांपासून शेतीमध्ये अनेक बदल झाले आहेत। शेतकरी आता आधुनिक पद्धतीने शेती करत आहेत। आता बारामती येथील मळद गावचे शेतकरी प्रल्हाद वरे यांनी मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भेट घेतली आणि त्यांना आपल्या शेतातील पिकवलेले पिवळे कलिंगड भेट दिले। हे कलिंगड बघून जयंत पाटील यांनी त्यांचे चांगलेच कौतुक केले आहे। अशाच बातम्यांसाठी पाहत रहा कृषी जागरण। धन्यवाद।